रायगडावरील तलाव आणि टाक्यांचे पुनरुज्जीवन महाराष्ट्र शासन प्राधिकरणाकडून किल्ल्यांवरील विकास कामांना मिळू लागली आहे गती. प्राधिकरणाचे अध्यक्ष खासदार संभाजीराजे भोसले जातीने पाहतायत व्यवस्था. शासकीय यंत्रणेच्या समन्वयातून रायगड किल्ल्याचे रूप पालटण्यास सुरुवात. या मोहिमेतून आता 3000 घनमीटर पाणीसाठा करणे होईल शक्य. किल्ले रायगड हिंदवी स्वराज्याची राजधानी. सुमारे 350 वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावर असलेली लोकसंख्या तत्कालीन दैनंदिन गरजा लक्षात घेऊन लहान मोठ्या तलावांची निर्मिती केली गेली होती. या तलावांचे जतन, संवर्धन आणि पुनर्निर्माण यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रायगड संवर्धन योजनेअंतर्गत स्थापन झालेल्या प्राधिकरणातून किल्ल्यावर विकास कामांना आता गती मिळू लागली आहे. किल्ल्यातील तलावांच्या साफसफाईला सुरुवात झाली आहे. हिरकणी बुरुजाजवळ 2, घडीत 3, छत्रपतींच्या समाधी मागच्या 2, हनुमान टाकी 1, महादाराजवळ 2, जगदीश्वर मंदिराजवळ 1, वाढेश्वर मंदिराजवळ 1, श्रीगोंदा साठवण टाकी 1, तसेच अन्य 6 साठवण टाक्या व तलावांच्या साफसफाईचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. गेल्या काही वर्षात अनेक पटीने वाढलेल्या रायगड किल्ल्यावर येणाऱ्या शिवप्रेमींची तहान किल्ल्यावरच भागली पाहिजे या दृष्टीने पावले उचलली जात आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपतींच्या साम्राज्याची राजधानी असलेल्या रायगडाचे शासनामार्फत संवर्धन आणि ऐतिहासिक वास्तूचे पुनर्निर्माणाचे सूतोवाच केले होते. त्याचप्रमाणे निधी मंजूरही केला होता. त्या अनुषंगाने आता काम प्रगतीपथावर आहे. विविध विभागांतर्गत कामाचे नियोजन, आखणी आणि प्रत्यक्ष काम याचा लेखाजोखा प्राधिकरणाचे अध्यक्ष खासदार संभाजीराजे जातीने पाहत आहेत. त्यांची प्रत्येक आठवड्यात आढावा बैठक असते. त्यात या सर्व बाबींचा आलेख मांडला जातो. सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, केंद्रीय पुरातत्व खाते, वीज मंडळ, आरोग्य विभाग व अन्य शासकीय यंत्रणेच्या समन्वयातून रायगड किल्ल्याचे रूप पालटण्यास सुरुवात झालेली दिसून येत आहे. त्यात वैशाखाच्या वणव्यात किल्ल्यावरील तलावांचे पुनर्जीवन मोहीम सुरू असलेली पाहता आता 3000 घनमीटर पाणी साठा करणे शक्य होईल असा तज्ञांचा कयास आहे. शिवप्रेमी, गडप्रेमी, पर्यटक, अभ्यासक आणि रायगड किल्ल्यावर नियुक्त कर्मचाऱ्यांना पुरेल एवढा पाणी साठा 350 वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्याच्या राजधानीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तुकला, निसर्गाचा अभ्यास आणि त्यांचे नियोजन याची साक्ष देईल. महाराजांचे जलनियोजन पाहून त्यांच्याबद्दलच्या भावना द्विगुणित होत प्रेरणा देतील आणि त्यांच्या चरणी मुजरा करताना प्रत्येकाच्या मनात जलसंवर्धनाचा निश्चय जन्म घेईल. ब्युरो रिपोर्ट, सहज समाचार.